नमस्कार, मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय दडपे पोहेची रेसिपी. बाहेर मस्त असा पाऊस पडत असतो आणि संध्याकाळच्या वेळेस चहाबरोबर खमंग चटपटीत असं काहीतरी खायची इच्छा होते. त्यावेळेस खाण्यासाठी हे दडपे पोहे म्हणजे खूपच मस्त ऑप्शन आहे. कारण हे पटकन बनतात आणि मेन म्हणजे नेहमी कांदे पोहे खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर चेंज म्हणून आंबट, गोड, तिखट असे हे दडपे पोहे खूपच खमंग आणि टेस्टी लागतात. चला तर मग वेळ न घालवता लगेचच बनवूया दडपे पोहेची रेसिपी. दडपे पोहे बनवण्यासाठी इथे मी 150 ग्रॅम पातळ पोहे स्वच्छ निवडून चाळून घेतलेले आहेत. हे पातळ पोहे म्हणजे ज्या पातळ पोह्यांचा चिवडा बनवतात ते पातळ पोहे आहेत. इथे कांदा पोह्याचे पोहे घ्यायचे नाहीत कारण ते थोडे जाड असतात, त्यामुळे दडपे पोहे थोडे कडक किंवा चिवट बनू शकतात. आता सर्वात आधी या पोह्यामध्ये आपल्याला अर्ध्या नारळाचा चव घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. दडप्या पोह्यामध्ये कच्चा कांदाच घातला जातो, परंतु तुम्हाला जर एकदम डायरेक्ट कच्चा कांदा आवडत नसेल तर काय करायचे किंवा तो कधी घालायचा ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि चवीनुसार साखरही घालायची आहे. आणि आता हे सर्व हलक्या हाताने एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. इथे पोह्यामध्ये पाणी बिलकुल घालायचे नाही. खोबऱ्याचा ओलसरपणा, कांद्याचा ओलसरपणा, लिंबाचा रस तसेच यावर मीठ साखर घातल्यामुळे सुटणारे पाणी, यामुळेच पोह्याला ओलसरपणा येतो आणि पातळ पोहे असल्यामुळे ते लगेचच सॉफ्ट होतात. आणि इतका ओलसरपणा अगदी बरोबर होतो दडपे पोह्याला, कारण दडपे पोहे हे कांद्या पोह्यासारखे अगदी मऊसूत नसतात. तरीही तुम्हाला जर हे कोरडे वाटत असतील तर यामध्ये तुम्ही आणखी थोडा ओल्या नारळाचा चव घालू शकता किंवा अगदी 1 चमचा नारळाचे पाणी घालू शकता. आता या पोह्यावर घालण्यासाठी आपल्याला फोडणी बनवायची आहे. तर ती फोडणी तयार होईपर्यंत यावर एक प्लेट झाकून ठेवायची आहे. यालाच पोहे दडपणे म्हणतात. आता एका भांड्यात थोडे तेल घेऊन ते तापल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. थोडेसे लालसर व्हायला लागले की हे लगेचच तेलाबाहेर काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे आणि ती तडतडली की यामध्ये 3 ते 4 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मला दडपे पोह्यामध्ये जिऱ्याचा स्वाद आवडत नाही म्हणून मी इथे जिरे घातलेले नाहीत. तुम्हाला जर जिरे आवडत असतील तर तुम्ही जिरेही घालू शकता. आता यामध्ये भरपूर कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्त्याची पाने कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायची आहेत. तुम्ही यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर 2 चमचे फुटाण्याची डाळही घालू शकता. आता ही पाने छान कुरकुरीत झालेली आहेत. आता यामध्ये अगदी 1-2 चिमूट हिंग घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करायचा आहे. आणि त्यानंतर मगच पाव चमचा हळद यामध्ये घालायची आहे, कारण खूप तापलेल्या तेलात हळद घातली तर ती करपून कडवट बनते आणि आपल्याला हवा असणारा हळदीचा रंग आणि स्वाद मिळत नाही. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ज्यांना कच्चा कांदा आवडत नाही त्यांनी सुरुवातीला पोह्यात कांदा न घालता या स्टेजला गॅस बंद केल्यावर फोडणीमध्ये कांदा घातला तरीही चालेल. आता गॅस बंद आहे तरीही तेलात थोडासा गरमपणा असतो. यात कांदा घातला आणि व्यवस्थित मिक्स करून 1 मिनिट असंच ठेवलं तर कांद्यातला करकरीतपणा, कच्चापणा आणि तिखटपणा थोडासा कमी होतो आणि आपल्याला हवा तेवढा कच्चापणा यामध्ये राहतो आणि तो कांदा पोह्या एवढा जास्त भाजला पण जात नाही. तर असंही तुम्ही करू शकता. आता ही फोडणी आपण सुरुवातीला दडपून ठेवलेल्या पोह्यावर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. त्याआधी यात तळलेले शेंगदाणे आणि भरपूर बारीक चिरलेली हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे चमच्याने मिक्स करण्यापेक्षा शक्यतो हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. यातील ही कुरकुरीत झालेली कढीपत्त्याची पाने हाताने या पद्धतीने चुरून घ्यायची आहेत, म्हणजे कढीपत्ता खाल्लाही जातो आणि कढीपत्त्याचा खमंग असा स्वाद प्रत्येक घासामध्ये येतो. तुम्ही पाहू शकता किती सुंदर वेगवेगळे रंग या दडपे पोह्यामध्ये दिसत आहेत.
तसेच यामध्ये आंबट, गोड, तिखट अशा वेगवेगळ्या चवी देखील आहेत. तसेच खमंग अशा फोडणीमुळे तर हे दडपे पोहे खूपच चविष्ट लागतात. तर नक्की या पद्धतीने दडपे पोहे बनवून टेस्ट करा आणि रेसिपी आवडल्यास मंजूस कोल्हापुरी किचनला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन. थँक्यू.